नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे। तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी बनवणार आहे टोमॅटोचं सार। त्यासाठी मी टोमॅटो घेऊन आलेली आहे। बघा, हे अर्धा किलो टोमॅटो आहेत। मोठे मोठे टोमॅटो आहेत, वजनाला 5 बसलेत। ते टोमॅटो मी असे लाल लाल भडक घ्यायचे सारासाठी, कारण जास्त लाल भडक घेतले ना का आंबट कमी असतात, म्हणून हे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेत। आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतलेत मी, नारळाचं वळं होतं ह्याचे मी 4 तुकडे घेतलेत, 2 हिरव्या मिरच्या आहेत, एक छोटासा कांदा आहे, 1 चमचा धने, 4-5 पाकळ्या लसूण पाकळ्या आहेत, लाल मिरची पावडर 1 चमचा आहे, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, जिरं मोहरी फोडणीला द्यायचं आहे आपल्याला, आणि थोडीशी कोथिंबीर। आता हे सर्व आहे ना, आता खोबरं, मिरची, धने, कांदा, लसूण, मसाला हे सगळं मी वाटून घेणार आहे साहित्य। मग हे वाटून होईपर्यंत मी टोमॅटो असे उकडत ठेवणार, त्याला उकडून घ्यायचे आहेत। आणि उकडून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, एकीकडे टोमॅटो उकडत ठेवते आणि वाटून घेते। मग वाटून झाल्यावर मी तुम्हाला पुढची कृती दाखवते। आता हे बघा, टोमॅटो छान उकडलेत। हे असं मी एवढ्या पाण्यामध्ये मी उकडत ठेवलेलं, आणि हे पाणी पण आपल्याला यूज करायचं आहे। बघा, अशी साल छान निघाली आपोआपच, पण मी या साली टाकत नाही, कारण हे मिक्सरला फिरून घेते। ह्याचं हे आहे ना, हा टोमॅटो बघा आता शिजला आहे ना, ह्याला असं मॅश करणार आहे, आणि त्याचा जो चोथा येईल ना असा, तो मी मिक्सरला एकदा फिरून घेणार आहे। त्याच्यामुळे साली पण घ्यायचे, ह्याच्या पण विटॅमिन्स असतात। आणि हे पाणी देखील मी टाकणार नाही, पण आता आपल्याला सारासाठी उपयोगी पडणार आहे। हां बघा, असेच ना टोमॅटो तसे थोडे कुस्करून घ्यायचे, गरम आहेत ना त्यामुळे मी चमच्याने करते, थंड झाल्यावर ते हाताने असे छान मॅश होतात एकदम। आणि मग थोडं जाड जे असेल ना ते मी मिक्सरला फिरून घेणार आहे। तर आता हे वाटण मी वाटून घेतलं आहे बघा, मग अशी मी तुम्हाला जे साहित्य दाखवलं ना त्याचं हे वाटण वाटून घेतलं आहे। आणि हा टोमॅटो पण थोडासा असा मॅश केला, आणि जे सालं होती ना ती अशी मी मिक्सरला फिरून घेतली। मी असं थोडं जाड ठेवलं आहे। आता मी फोडणीसाठी हे बघा पातेले तापत ठेवले आहेत, छान तापलं आहे। आता यामध्ये मी तेल टाकून घेते, 2 पळ्या टाकणार आहे। हे तेल तापेपर्यंत मी असं लसूण थोडीशी पकडीने दाबून घेते। टोमॅटोच्या सारासाठी मी हे लसूण घेतल्यात 5 पाकळ्या। टोमॅटो साराला लसूण छान लागते एकदम, आणि सारामध्ये लसूण वापरायचीच असते। तिला थोडंसंच घेतलं आहे मी फोडणीसाठी, आणि साराला मोहरी जास्त टाकली ना का छान लागतो सार एकदम, आणि मोहरी एकदम तडतडून द्यायची आपल्याला। 4-5 पाकळ्या ज्या ठेचल्या होत्या ना पकडीने ते टाकून घेते। आणि लसूण पण छान एकदम अशी फुलून घ्यायची, तांबूस कलर होईपर्यंत आपल्याला हे अशी हलवून घ्यायची आहे। हे बघा, आता मी कढीपत्ता टाकते। कढीपत्ता दाखवलं नव्हतं साहित्यामध्ये, हे 7-8 पानं आहेत ना, ही कढीपत्ता टाकून घेते। कढीपत्ता असला का छान होतो, धुवून घेतल्यामुळे पाणी तडतडतं एकदम। अर्धा चमचा मी हिंग टाकणार आहे फोडणीला। बघा, आता छान हिंग पण असं भाजून घ्यायचं आपल्याला। आणि हा मसाला जे वाटण केलं होतं ना त्यातलं मी आधी 2-3 चमचे मी टाकून घेते। थोडं जास्त वाटलं तर थोडं कमी करायचं। 3 साराला, कारण जास्त वाटण पण नाही लागत एवढं। आणि हा मसाला असं परतून घ्यायला हळद टाकून घेते, पाव चमचा। हळद मी वाटणामध्ये घेतली नव्हती, आता मी फोडणीमध्ये हळद टाकते। तर यामध्येच मी आता हे टोमॅटो आहेत ना, हे जे वाटून असं मस्तपैकी बारीक करून घेतलं ते ओतून घेते। एकदम झटकेपट सार होतो हा, जास्त काय वेळ लागत नाही, आणि खायला देखील सुंदर लागतो एकदम। आणि हे मी पाणी ठेवलं होतं ना टोमॅटोचं उकडायला, तेच पाणी वापरणार आहे मी आता साराला। सगळी चव याच्यामध्ये असते या पाण्यामध्ये। ते असं छान भांडं धुवून घ्यायचं, टोमॅटो आपण वाटून घेतलं त्याला, छान एकदम सुगंध दरवळतोय। आता यामध्ये मी असं लाल तिखट टाकलं आहे ना, तर त्याच्याबदली तुम्ही हिरवी मिरची देखील टाकू शकता। हिरवी मिरचीमुळे काय होतं, कलर थोडासा सफेद कलर असा होतो मस्तपैकी, पण लाल मसाल्याची चव साराला चांगलीच लागते। तर मी याच्यामध्ये तरी साधारण मी 2 ग्लास फुल भरून हे सगळं पाणी सार झालेलं आहे हा। तर आपलं ते किती घट्ट होतं ना ते बघायचं उकळी आल्यावर। तर गॅस फास्ट करून घेते, आणि कड काढून घ्यायचा आपल्याला। आता
लास्टला मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. बघा, मीठ टाकलंच नव्हतं मी अजिबात. आता हे बघा, हे 2 चमचे मी मीठ टाकून घेते. आणि सार आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे ना तसं आपण करू शकतो, घट्ट पातळ. पण भाताबरोबर कसं एकदम घट्ट पण नाही चांगलं लागत. आपल्याला जर सार भात खायचा असेल ना तर थोडं मीडियम म्हणजे असं पातळच करायचं. मी थोडंसं अजून अगदी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. हे बघा, असं पातळ छान लागतो सार एकदम. हे बघा, मस्त छान अशी उकळी आले. आणि आता आपलं सार तयार झालेलं आहे. थोडं असं मध्ये मध्ये मी टॉमॅटोचे पीसेस पण ठेवलेत, म्हणजे ते खाताना छान लागतात एकदम मऊ असे. आणि झटकेपट असा हा सार आहे. तुम्ही भातासोबत वगैरे खाऊ शकता, सूप म्हणून पिऊ शकता. लहान मुलं देखील असं आवडीने भाताचं तुम्ही दिलं वरणसारखं, थोडं तिखट कमी केलं तर हे पौष्टिक सार आहे एकदम. टॉमॅटो हा लहान मुलांना आवर्जून द्यायचं असतं, पण टॉमॅटो कशी मुलं कालवणातलं दिसलं का खात नाहीत, किंवा असं कच्चा खायला कंटाळा करतात. तर त्यांना असं आहे वाटून जर त्याचं सार करून किंवा त्याचं सूप बनवून जर दिलात ना ते मुलं आवडीने खातील. तर बघ किती छान एकदम सार झालेलं आहे. आणि मंडळी आम्ही कसं जे जेवणाची ऑर्डर घेतो ना, व्हेज जेवणाच्या जे थाळी असतात ना, तर त्याच्यामधली बरेच लोक काय करतात, 2 ऑप्शन त्यांना आम्ही देतो. म्हणजे एक तर असं टॉमॅटो सार असतो किंवा पिवळी डाळ असते. तर बऱ्याचशा लोकांना कसं डाळ खाऊन आता कंटाळा असते ना, मग त्यामुळे आम्हाला तसं हे टॉमॅटोचं सारच बहुतेक कोण मागतात. आणि खूप लोकांना असं टॉमॅटो सार आवडतो. ऑर्डरमध्ये आमच्याकडे टॉमॅटो सारच असं आवडीने घेतला जातो जास्तीत जास्त. तर त्याच पद्धतीचा हा सार आहे. आणि आता मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. थोडे कोथिंबीर टाकली ते चव वाढते, गार्निशिंगसाठी पण छान दिसतं. आता गॅस बंद करून घेणार आहे आणि डिश सर्व करून घेते. लसूण पण छान अशी एकदम मस्त. आणि सारातली लसूण चावून खायची असते, त्यामुळे सार बाधत देखील नाही आपल्याला. म्हणजे असं बऱ्याचशा लोकांना सार खाल्ल्यावर काय काय खोकला वगैरे काय असेल लागत असेल तरी लसणीमुळे सार बाधत नाही. तर मंडळी टॉमॅटोचं सार तयार झालेलं आहे. झटकेपटी रेसिपी आहे. तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.